पुण्यस्मरण पूर्वजांचे। भाद्रपद पौर्णिमेला अगस्त्य ऋषींचे पूजन केले जाते आणि भाद्रपदातील कृष्ण पक्ष प्रतिपदा ते अमावस्या हा काळ पितृपंधरवडा म्हणून ओळखला जातो। पूर्वी आश्विन शुक्ल प्रतिपदेला नवीन वर्ष सुरू व्हायचं, त्यामुळे संपणाऱ्या वर्षाचे शेवटचे 15 दिवस दिवंगत पूर्वजांच्या स्मरणासाठी राखून ठेवले जायचे। शालिवाहन शकाची सुरुवात सातवाहन राजांनी केली। ते चैत्र शुक्ल प्रतिपदेला सुरू होते, त्यामुळे हिंदू नवीन वर्ष चैत्र पाडव्याला सुरू होते। पण महालय काळ मात्र बदलला नाही। मध्य प्रदेश आदी हिंदी भाषिक राज्यात पौर्णिमांत महिने पाळले जातात। तो तेथील आश्विन महिन्यातील पहिला पंधरवडा असतो। श्राद्ध म्हणजे दिवंगत व्यक्तीचे श्रद्धेने केलेलं स्मरण। शास्त्रवचन भाद्रपद पौर्णिमेपासून अमावस्येपर्यंत रोज महालय श्राद्ध करावे असे आहे। श्राद्ध मातृ आणि पितृवंश परंपरेतील मागील 3 पिढ्यांचे स्मरण करण्यासाठी केलं जातं। सुरू असलेल्या वर्षी दिवंगत झालेल्या व्यक्तीचे श्राद्ध पितृपक्षातील चतुर्थी किंवा पंचमीला भरणी नक्षत्र असताना केलं जातं। त्याला भरणी श्राद्ध म्हणतात। भाद्रपद वद्य नवमीला अविधवा नवमी म्हणून संबोधलं जातं। त्या दिवशी नवरा जिवंत असताना म्हणजेच अहेवपणी मरण आलेल्या स्त्रीचे श्राद्ध केले जाते। ज्यांचा मृत्यूदिन माहिती नाही अशा सर्व पितरांचे अमावस्येला श्राद्ध केले जाते, म्हणून या अमावस्येला सर्व पितरी अमावस्या असं म्हटलं जातं। दानवीर कर्ण महाभारताच्या युद्धात मरण पावला आणि त्याचा आत्मा स्वर्गात पोहोचला। नेहमीच्या अन्नाऐवजी सोनं नाणं त्याला खाण्यासाठी दिल्यामुळे तो निराश झाला। इंद्रदेवाला त्याने असं का म्हणून विचारले असता इंद्रदेव म्हणाले, आयुष्यभर इतरांना तू सोन्याचे दागिने दान केलेस, पण तुझ्या पितरांना काहीच दिले नाहीस। पितरांची माहिती नसल्यामुळे असे झाले असे कर्णाने सांगताच भगवान इंद्राने त्याला 15 दिवसांच्या कालावधीसाठी पृथ्वीवर परतण्याची परवानगी दिली, जेणेकरून तो आपल्या पूर्वजांना अन्नदान करू शकेल। हा 15 दिवसांचा कालावधी पितृपक्ष म्हणून ओळखला जातो। या पंधरवड्यात यमलोकातून पितर म्हणजेच पूर्वज कुटुंबियांच्या घरी राहायला येतात असा समज आहे। ही आख्यायिका आहे। ही खरी की खोटी यावर चर्चा करून वेळ घालवण्यापेक्षा यापासून आपण बोध काय घ्यायचा ह्यावर विचारमंथन व्हायला पाहिजे। दान करणे हे चांगलेच आहे, पण ते सत्पात्री योग्य रूपात आणि योग्य वेळी व्हायला हवे। भूकंप, पूर, दरडी कोसळणे, दुष्काळ, अपघात, युद्ध अशा विविध स्वरूपाच्या अस्मानी सुलतानी संकटांमुळे तेथील रहिवाशांना सोनं नाणं घरदार या सगळ्याला मुकावे लागतं। अशा वेळेस भुकेलेल्यांना 2 वेळचं अन्न, तहानलेल्याला शुद्ध पाणी, ऊन पावसापासून थंडी वाऱ्यापासून रक्षण करणारा आसरा यांची प्रामुख्याने गरज असते। अन्न वस्त्र निवारा या माणसाच्या मूलभूत गरजा आहेत। ह्या भागवल्यावरच जमीन जुमला, पैसा अडका, सोनं नाणं, व्यवसायातील इतर गुंतवणूक ह्याचा विचार तो करू शकतो। करोनामुळे सर्व जगाचे आरोग्य धोक्यात आले, त्याचबरोबर आर्थिक संकटांनाही तोंड द्यावे लागले, रोजगार थांबले। अशा वेळेस उपयोगी आली ती पूर्वजांनी आपल्यासाठी करून ठेवलेली संस्कारांची आणि संपत्तीची गुंतवणूक, आपण त्याचा केलेला योग्य विनियोग। इकॉनॉमिक्समध्ये युटिलिटी प्रिन्सिपल महत्त्वाचे मानले जाते। ते आहे मॅक्झिमम युटिलायझेशन ऑफ अवेलेबल रिसोर्सेस। आधीच्या पिढीनं त्या तत्वानुसार आचरण केलं, म्हणून आज आपण आर्थिक संकटांना तोंड देऊ शकलो। त्यांच्या आचरणातून त्यांनी ही गोष्ट आपल्याला पुढच्या पिढीसाठी करायला शिकवली। उतू नको मातू नको, घेतला वसा टाकू नको, म्हणून त्यांचे पुण्यस्मरण करावे। त्यांच्या प्रति कृतज्ञता व्यक्त करणं ही आपली भावनिक गरज आहे। सरत्या वर्षात आपण आपली आणि आपल्या वाडवडिलांची आपल्या बाबतीतली स्वप्न पुरी करण्यासाठी काय प्रयत्न केले, ते करत असताना कळत नकळत काही चुका घडल्या का, काही अडचणी आल्या का याचा आढावा घेण्यासाठी 15 दिवसांची रजा म्हणजेच पितृपक्ष। नातेवाईक एकत्र आल्यामुळे पूर्वजांनी केलेल्या कामाचे समाज आणि कुटुंबाप्रती त्यांनी दिलेल्या योगदानासंबंधी माहिती मिळते। त्यांनी केलेल्या चांगल्या कामातून प्रेरणा मिळते। चांगल्या कामांची फलश्रुती
घटस्थापनेला नवीन वर्षाचे नवीन संकल्प करण्याचे बळ देते. म्हणून कदाचित या विश्रांतीच्या काळात नवीन योजना सुरू करत नसतील, पण त्यासाठी या दिवसांना अशुभ मानायचं कारण नाही. कुठलेही काम सुरू करण्यापूर्वी त्याबाबतचे पूर्ण नियोजन होते, ती वेळ शुभ. नियोजनाअभावी चांगली शुभ वेळ योग्य फळ देऊ शकणार नाही. ह्या काळात पूर्वज पृथ्वीवर आपल्या घरी येत असतील तर त्यांच्या देखरेखीखाली नवीन कार्याचा शुभारंभ, सोने खरेदी, घर खरेदी करायला त्यांचे प्रत्यक्ष आशीर्वादच मिळतील. ज्यांच्यामुळे आपल्याला हा जन्म मिळाला त्यांच्या अस्तित्वाच्या कल्पनेने सुद्धा अशुभ गोष्टी घडू शकणार नाहीत. गरुड पुराणानुसार गरुड भगवंतांना शंका बोलून दाखवतात की श्राद्धाच्या भोजन समयी कोणी पितृलोकातून आलेल्या पितरांना जेवताना बघितले आहे का? पुष्कर क्षेत्री राम सीता यात्रेसाठी गेले असताना ऋषींना श्रीरामचंद्रांनी भोजनासाठी बोलावले. त्यांना अन्न वाढत असताना सीतेला त्यांच्यामध्ये दशरथ राजाचे दर्शन होते. तत्क्षणी ती अन्न वाढणे अर्धवट सोडून झाडामागे लपते. श्रीराम स्वतः ऋषींना जेवायला वाढतात. त्यानंतर ते सीतेला झाडामागे लपण्याचे कारण विचारतात. सीता म्हणते, त्या ऋषींच्या अग्रभागी मला आपले पिताजी दिसले. त्यांचे दासदासी सुद्धा वापरणार नाहीत अशा वल्कल लेवून मी त्यांच्या समोर कशी जाऊ? त्यांचे सेवकही ज्या प्रकारचे भोजन खाणार नाहीत असे जेवण मी त्यांना कसे देऊ? तृणपात्रात अन्न ठेवून मी त्यांना कशी वाढू? मी तर तीच आहे. मला आभूषणांनी सुशोभित असे त्यांनी पाहिले आहे. आज मी अशा अवस्थेत त्यांच्यासमोर जाणे मला लज्जास्पद वाटले, म्हणून मी झाडामागे लपले. विधिवत श्राद्धविधी करून घेणाऱ्या ब्राह्मणास यजमानाने पिंडदान करताना दान देण्याची रीत आहे. मुळात करंधामानीही महाकाल मुनींना शंका बोलून दाखवली. आपण इकडे पृथ्वीतलावर केलेले तर्पण पितरांना कसे काय मिळते? वराह पुराणात मार्कंडेय मुनींनी गौरमुखांना पितरांचा श्राद्ध तत्वाचा उपदेश केला. भगवान नारायण सर्व देवांचेही आदी प्रवर्तक आहेत. त्यांच्यापासून ब्रह्मदेव प्रकट झाले. ब्रह्मदेवांनी 7 मुनींची निर्मिती केली आणि त्या मुनींना ब्रह्मदेवांनी तुम्ही माझी उपासना करा असे सांगितले. पण ज्ञानाच्या अभिमानामुळे मुनींनी स्वतःचीच पूजा केली. हे विपरीत आचरण बघून ब्रह्मदेवांनी त्यांना शाप दिला, तुमचं ज्ञान नष्ट होईल. शापग्रस्त मुनींनी आपापल्या वंशातील प्रवर्तक पुत्रांना निर्माण केले आणि ते स्वर्गलोकी निघून गेले. या पितरांना वैमानिक अशी संज्ञा आहे. त्यांच्या पुत्रांनी त्यांचे विधिवत श्राद्ध करून त्यांना तृप्त केले. मार्कंडेयांनी गौरमुखांना एक पितृगीत सांगितले. पितृगण म्हणतात, आमच्या कुलात असा कोण जन्माला येईल की जो धनाची लालसा सोडून आमच्यासाठी पिंडदान करील, जो संपत्ती असताना आमच्यासाठी रत्न, वस्त्र, यान, भोग सामग्री दान करेल. केवळ अन्न वस्त्र धारण करणारा असेल तर आमच्यासाठी अन्नदान करील. अन्न देण्यासही असमर्थ असणारा आमच्यासाठी वन्य फलमूल, जंगली शाक, थोडी दक्षिणा देईल. किंवा भक्ती आणि नम्रता धारण करून 7 माठ तिलांनी युक्त जलांजली देईल. हेही नसेल तर कुठून तरी चारा आणून गायीस देईल. ह्याचाही अभाव असेल तर 2ही हात वर करून सूर्यादी दिक्पालांना उच्च स्वराने म्हणेल, माझ्यापाशी श्राद्ध कर्मासाठी योग्य ती धनसंपत्ती नाही आणि अन्य सामग्रीही नाही, म्हणून मी भक्तिपूर्वक माझ्या पितरांना प्रणाम करतो. गरुड पुराणानुसार मार्कंडेय महर्षींनी कौंचकीस रुची या प्रजापतीचे पित्राख्यान आणि पितृस्तोत्र कथन केले. परिग्रह हे दुःखाचं कारण असतं असे मानणाऱ्या सर्व प्रकारच्या आसक्तीतून मुक्त होऊन मुनिवृत्तीने राहणाऱ्या रुची या प्रजापतीस पितरांनी विचारले, तू गृहस्थ धर्माचा स्वीकार का केला नाहीस? जितेंद्रिय बनून आत्म्याचं प्रक्षालन करणे हा मोक्ष मार्ग आहे. पूर्वजन्मी केलेलं मानवाचं शुभ अशुभ कर्म सुखदुःखमय भोगांच्या रूपानं रोज भोगूनच क्षीण होतं. अशा प्रकारे विद्वान पुरुष बंधनापासून आत्म्याचं रक्षण करतात. त्याच्या आणि पितरांच्या उत्कर्षासाठी रुचीने गृहस्थाश्रम स्वीकारावा
असे म्हणून त्याचे पूर्वज अदृश्य होतात. वृद्ध आणि बेघर असल्यामुळे आपल्याला पत्नी कशी मिळणार म्हणून तो व्याकुळ होतो. 100 वर्ष ब्रह्मदेवाची तपश्चर्या केल्यावर त्याच्यावर ब्रह्मदेव प्रसन्न होतात. आपल्या पितरांची इच्छा रुची कथन करतात. त्यानुसार वर मागतात. ब्रह्मदेव म्हणतात, तुम्ही प्रजापती व्हाल, प्रजेची निर्मिती कराल. जेव्हा तुम्ही अधिकाराचा त्याग कराल तेव्हा सिद्धी प्राप्त होईल. स्त्री प्राप्तीसाठी पितरांचं पूजन करावं. रुचीने ब्रह्मदेवाच्या सांगण्यानुसार नदीच्या तटावर पितरांना तर्पण करून त्यांची स्तुती केली. इंद्रादी देवांचे, दक्ष, मारीच, सप्तर्षींचे नेते, मनु आदी राजर्षींचे, मुनीश्वरांचे, चंद्र सूर्यमांचे नायक, नक्षत्रे, ग्रह, वायू, अग्नी, आकाश, द्युलोक पृथ्वी यांचे नेते, देवर्षींचे जन्मदाते, प्रजापती, कश्यप, सोम, वरुण, योगेश्वर यांच्या रूपात स्थित असणारे 7 लोकातील 7 पितृगण, योगमूर्तीधारी पितृगण या सगळ्यांची स्तुती करून रुची प्रजापतीनं त्यांना तर्पण करताना प्रणाम केला. ते पुढे म्हणतात, जे पितर तेजात स्थित आहेत, जे चंद्र, सूर्य, अग्नी यांच्या रूपात दृष्टीगोचर होतात आणि जे जगत स्वरूप आणि ब्रह्मस्वरूप आहेत, त्या सर्व योगी पुरुषांना मी एकाग्र चित्त होऊन वारंवार प्रणाम करतो. ते स्वधा भोजी पितर माझ्यावर प्रसन्न व्हावेत. नदीच्या लाटांवरून प्रमलोचा नावाची रमणीय अप्सरा प्रकट झाली. वरुणपुत्र महात्मा पुष्करापासून झालेली आपली कन्या मालिनी हिचा पत्नी म्हणून स्वीकार करावास अशी रुची प्रजापतीस तिने विनंती केली. त्याच नदी तटावर महर्षींच्या उपस्थितीत रुची आणि मालिनीचा विवाह संपन्न झाला आणि त्यांना रौच नावाचा महापराक्रमी आणि बुद्धिमान असा पुत्र झाला. कळत नकळत आपल्या हातून झाडे तोडली जातात, प्राणी पशुपक्षी मारले जातात. झाडे, पशुपक्षी, किडे, मुंगी, कीटक या सगळ्यांचे निसर्गचक्रात महत्त्वाचे स्थान असते. आपण त्यांच्यामुळे गुणवत्तापूर्ण आयुष्य जगत असतो. इतरही अनेक गोष्टींवर आपले अस्तित्व अवलंबून असते. त्यांच्या प्रती आपुलकी व्यक्त करण्याचे माध्यम म्हणूनही महालयाकडे पाहिले जाते. कर्मकांडापेक्षा प्रामाणिकपणे विनम्र होऊन त्यांना अभिवादन करणं आपलं कर्तव्य आहे. आपल्याला जन्म देणाऱ्या आईवडिलांचे, आपले जीवन समृद्ध करणाऱ्या समाजातील, कुटुंबातील इतरांचे, ज्यांच्या सानिध्यात आपण वाढतो त्या निसर्गाचे आपण कृतकृत्य होऊन आभार मानणे म्हणजेच पितृपक्षातील श्राद्ध, त्यांचे श्रद्धेनं केलेलं स्मरण होय.